नमस्कार मित्रांनो, अटकेपार मराठीच्या पुढच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव आहे सुयोग, ऑल्सो नोन ॲज द फन इंडियन गाय. आणि आज आपण आलेलो आहोत जर्मनीची राजधानी म्हणजे जर्मनीचं कॅपिटल बर्लिनमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बर्लिनमधील 4 महत्त्वाची ठिकाणं: ब्रँडनबर्ग गेट, हॉलोकॉस्ट मेमोरियल, बर्लिनची वॉल आणि राईस्टाग म्हणजे जर्मनीची पार्लिमेंट. मस्तपैकी सकाळ सकाळ आंघोळ करून मी शूटिंग करायला बाहेर पडलो, कारण आज गुढीपाडवा आहे. तुम्हाला सगळ्यांना नववर्ष शुभेच्छा. म्हणजे ॲक्च्युअली जेव्हा मी शूटिंग करतो तेव्हा गुढीपाडवा आहे. हा पर्टिक्युलर स्पॉट मी निवडला आहे आपल्या बर्लिन ट्रिप और टूर या व्हिडिओमध्ये, कारण की ही जी बिल्डिंग आहे ही 1788 साली बनवण्यात आली होती. या बिल्डिंगचं नाव आहे ब्रँडनबर्ग टॉर किंवा ब्रँडनबर्ग गेट. टॉर म्हणजे गेट जर्मनमध्ये. आणि ह्या बिल्डिंगने पर्टिक्युलरली त्याच्या आयुष्यात खूप गोष्टी बघितल्या आहेत. म्हणजे महायुद्ध असू द्यात, पॉलिटिकल चळवळी असू द्यात, असं बऱ्याच गोष्टी या बिल्डिंगने बघितल्या आहेत. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओची सुरुवात ह्या स्पॉटवर करतो आहे. तर 19व्या शतकामध्ये जेव्हा नेपोलियन बर्लिनवर आक्रमण करायला आला होता तेव्हा त्यांनी बर्लिन जिंकून घेतलं होतं. आणि त्यावेळी नेपोलियनने हे जे वरती तुम्हाला स्टॅच्यू दिसतोय ना गेटवरचा, तो विक्ट्रीचं प्रतीक म्हणून तो त्याने काढला होता आणि पॅरिसच्या महालाच्या समोर जे गार्डन आहे तिथे नेऊन ठेवला होता. आणि नंतर पुढच्या एका युद्धामध्ये तो हरला बर्लिनबरोबर आणि मग तो पुतळा परत इथे आणण्यात आला आणि परत पुन्हा जिथे होता तिथे तो या गेटवर लावण्यात आला. सो नेपोलियन असू द्यात किंवा दुसरं महायुद्ध असू द्यात किंवा इव्हन कोल्ड वॉर असू द्यात, बर्लिनमध्ये अशा बऱ्याच गोष्टी घडल्यात. आपण जरा इथे आजूबाजूला फिरून त्याचे छोटे छोटे डिटेल्स बघणार आहोत. सो ते दुसरं महायुद्ध झालं होतं, त्याचा केंद्रबिंदू बर्लिन होतं, कारण द वन हू मस्ट नॉट बी नेम्ड त्याचं हेडक्वार्टर बर्लिनमध्ये होतं. आणि इथून सगळ्या गोष्टी हँडल केल्या गेल्या होत्या. याच दरम्यान बऱ्याचशा ज्यूइश लोकांचे बळी गेले होते आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून हे हॉलोकॉस्ट मेमोरियल किंवा म्युझियम इथे बांधण्यात आलं, जिथे आत्ता आपण आलेलो आहोत. पीटर आयझनमन ह्या आर्किटेक्टने हे डिझाईन केलं आहे. बेसिकली ते बरेचसे स्लॅब्स आहेत असे अरेंज केलेले आहेत जे ग्रेवसारखे दिसतात. आणि जसं तुम्ही ह्याच्यामधून चालायला लागतात तशी जमीन खाली जायला लागते आणि स्लॅब्सची उंची वाढायला लागते आणि असं काळोख व्हायला लागतो. ह्याच्यामुळेच आपल्याला थोडीशी कल्पना येते की इथे किती वाईट गोष्टी घडल्या होत्या किंवा ज्यूइश लोकांना किती वाईट दिवस बघायला लागले होते. आपला एपिसोड जरा जास्त सिरियस व्हायला लागला आहे. टू मेक अ चेंज आपण चाललो आता बर्लिनची वॉल बघायला. तर आता आपण आलेलो आहे बर्लिनच्या वॉल समोर. माझ्या मागे तुम्ही ती वॉल बघू शकता. तर जेव्हा कोल्ड वॉर चालू होतं तेव्हा बर्लिनचे 2 भाग करण्यात आले होते, ईस्ट साईड आणि वेस्ट साईड. वेस्टमध्ये होते फ्रान्स, इंग्लंड आणि अमेरिका आणि ईस्ट साईडला होतं सोव्हिएत युनियन. आणि त्यावेळीच ही बर्लिनमध्ये एक वॉल बांधण्यात आली होती पार्टिशन करण्यासाठी. 1989 साली जेव्हा ते वॉर संपलं तेव्हा ही वॉल पूर्ण डिस्ट्रॉय करण्यात आली. पण त्याचे काय काय स्ट्रेच आहेत किंवा पीसेस आहेत त्यांनी जतन करून ठेवलेत. आणि त्यापैकीच एक भाग तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर याला ईस्ट साईड गॅलरी असं म्हणतात. स्पेशली ह्या वॉलच्या पलीकडच्या भागात जगभरातून आलेल्या वेगवेगळ्या ग्राफिटी आर्टिस्टने त्यांचं आर्ट सादर केलं आहे. बर्लिनवर बऱ्याच वेगवेगळ्या देशांनी राज्य केलं आणि त्यामुळे बर्लिनमध्ये वेगवेगळ्या देशातली पॉप्युलेशन वाढायला लागली. टिल नाव बर्लिन इज द मोस्ट इंटरनॅशनल सिटी आय एव्हर लिव्हड इन. जवळजवळ 1 वर्ष मी इथे राहतो आहे. आणि ह्या इंटरनॅशनल कल्चरमुळे तुम्हाला वेगवेगळं फूड, वेगवेगळं म्युझिक, वेगवेगळं आर्ट सीन, इवन स्टार्टअप, टेक्नॉलॉजी, ह्याच्यामध्ये खूप सारी डायव्हर्सिटी तुम्हाला बघायला मिळेल. जस्ट लाईक इंडिया, जसं आपलं पूर्ण देशच डायव्हर्स, तसंच बर्लिन एक क्वाईट डायव्हर्स असं शहर आहे. आपण आत्ता उभे आहोत बर्लिनच्या पार्लिमेंट समोर, जी माझ्या मागे तुम्हाला आत्ता दिसते आहे. ॲक्च्युली माझा पचका झाला. मला ही व्हिडिओ समोरच्या गार्डनमध्ये बनवायची होती, पण तिकडे काहीतरी मेंटेनन्स चालू आहे त्यामुळे त्यांनी सगळं बंद केलं. त्यामुळे मला इथे उभं राहून चांगला अँगल पण नाही आहे. बट एनिवे, वर्ल्ड वॉर 2च्या दरम्यान जी काही महत्त्वाची शहरं होती जर्मनीमध्ये तिकडेच्या 90% बिल्डिंग्सना बॉम्ब्समुळे खूप डॅमेज झालं होतं. त्याच्यात ह्याही बिल्डिंगचा समावेश होता आणि ह्या बिल्डिंगची प्रॉपर वाट लागली होती. त्याचा जो वरती डोम होता तो पूर्ण डॅमेज झाला होता. तर जेव्हा हे वर्ल्ड वॉर संपलं, नंतर कोल्ड वॉर संपलं, त्याच्यानंतर त्यांनी ही बिल्डिंग रिस्टोअर करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट केली. त्यांनी हा जो डोम आहे तो पूर्ण ट्रान्सपरंट बनवला, काचेचा. आणि ह्याच्यातनं त्यांना एक महत्त्वाचा संदेश द्यायचा होता. इथे कोणी टुरिस्ट असू द्या किंवा लोकल लोक असू द्या, त्या डोममध्ये सरळ जाऊ शकतात आणि पार्लिमेंटमध्ये चालू असलेला कारभार स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकतात. ह्याच्यातनं त्यांचा महत्त्वाचा मेसेज असा होता की ट्रान्सपरंट असं एक नवं राष्ट्र आणि ओपन असं एक नवं राष्ट्र त्यांना निर्माण करायचं होतं.
एनिवे दॅट्स ऑल फॉर दिस एपिसोड गाईज. या व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. ही व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि भारतीय डिजिटल पार्टी, भारतीय टुरिंग पार्टी विषय खोल्या तिन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. ॲट द सेम टाईम द फन इंडियन गाईज का माझं चॅनल आहे यूट्यूबवर, तिकडे जा, त्याला सबस्क्राईब करा. माझी पॉडकास्टसुद्धा आहे, तीसुद्धा ऐका. आणि पुढच्या एपिसोडमध्ये लवकरच भेटूया. चाव चाव.